रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आजची जी आपली रेसिपी आहे ही तुम्ही कधीही खाऊ शकता, कोणत्याही सीझनमध्ये खाऊ शकता. खूप पौष्टिक आणि सोपी अशी ही रेसिपी आहे. आता सुरुवात करूया करायला डाळ पालक खिचडी. इथे आपण पाणी उकळून घेतलेलं आहे, त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आता इथे पालकाची पानं आहेत ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 जुड्या पालक मी घेतलेला आहे, तो आपण आता ब्लांच करून घेणार आहोत. अगदी 2च मिनटं आपल्याला हा पालक ह्या बॉइलिंग वॉटरमध्ये गरम करून घ्यायचं आहे. 2 मिनटं झालेली आहेत. आपण आता हा पालक काढून घेऊया, गॅस बंद करूया. आता हा पालक आपण काढून लगेच थंड पाण्यात घालणार आहोत. थंड पाण्यात घातल्यामुळे त्याची शिजण्याची जी प्रक्रिया आहे ती तिथेच थांबते आणि पालकाचा रंगसुद्धा छान हिरवागार राहतो आणि ह्या प्रोसेसला ब्लांचिंग असं म्हणतात. थंड पाण्यातनं पालक आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस ऑन करूया. 1 टेबलस्पून तेल घालून घ्यायचे. 1 कांदा घेतलेला आहे उभा कापून, तुम्ही मोठे मोठे तुकडे करून घेतले तरी सुद्धा चालणार आहे. कांदा थोडासा आपण परतून घेऊया. आता इथे आपण एक अर्धा इंच आलं मी कापून घेतलेलं आहे ते घालूया. लसणाच्या एक 7-8 पाकळ्या घालूया आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. ह्या मी 4 घेतलेल्या आहेत. हे सगळं थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ब्लांच केलेला जो पालक होता त्याच्याबरोबर हे सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. आपला कांदा आलं लसूण मिरची सगळं छान परतून झालेलं आहे. गॅस बंद करूया. इथे 2 कप तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, ते आता कुकरमध्ये आपण काढून घेऊया. त्याचप्रमाणे अर्धा कप ही मुगाची डाळ घेतलेली आहे, ती पण आपण मिक्स करूया तांदळामध्ये. इथे मी 4 कप एवढं पाणी घेतलेलं आहे, ते आता ह्याच्यात घालून घेऊया. ह्यात आपण अर्धा टीस्पून हळद घालूया आणि पाव टीस्पून हिंग. गॅस ऑन करूया. मिक्स करायचं आहे. कुकरचं झाकण बंद करून आपण आता ह्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात आपण ब्लांच केलेला पालक काढून घेऊया. आता हे जे आपण कांदा आलं लसूण मिरची हे परतून घेतलं होतं ते आता ह्याच्यात मिक्स करूया. त्याचबरोबर इथे एक साधारण अर्धा कप एवढी कोथिंबीर मी घेतलेली आहे बारीक चिरून, ती घालूया आणि हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचे. पालक छान बारीक वाटून झालेला आहे, रंग बघू शकता तुम्ही. कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि कुकर थंड होण्याची वाट पाहूया. इथे मी 2 चमचे तूप घेणार आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात 1 टीस्पून जिरं घालूया. इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून आणि 1 कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, तो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. आपण डाळ आणि तांदूळ शिजवून घेतले, त्यातही मीठ घातलेलं नव्हतं आणि पालकमध्ये पण आपण मीठ घातलेलं नाही आहे. आता हा जो आपला वाटलेला पालक होता तो आपण ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. मिक्स करूया. आता मिक्सरचं भांडं जे होतं त्यात आपण पाणी घालून घेतलेलं आहे थोडंसं, तेवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आपण आता 1/2 टीस्पून हळद घालूया. 1 टीस्पून गरम मसाला आणि 2 टीस्पून धणे जिरे पावडर. हे सगळं आपण छान मिक्स करूया आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढं दही घालणार आहोत आणि अशा प्रकारे आपली ही ग्रेव्ही तयार आहे. ही आपली संपूर्ण वाफ निघालेली आहे. आता कुकर उघडून बघूया. आता आपण जो पालक शिजवून घेतलाय त्याच्यात हे मिक्स करायचंय. हे आता सगळं मिक्स करून घेऊया आपण. आता आपण ह्याच्यात जसं आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे त्या प्रमाणात पाणी घालायचंय.
पालक डाळ खिचडी तयार आहे. रंग तुम्ही बघू शकता, खूप सुंदर रंग आलेला आहे. आता आपण ही काढून घेऊया. आपली डाळ खिचडी तयार आहे. आता ह्याच्यावर मस्त आपण असा तुपाचा एक तडका देऊया. 5-6 लसणाच्या पाकळ्या मी कापून घेतलेल्या आहेत बारीक. आपला लसूण लाल झालेला आहे. आता ह्याच्यात एक लाल मिरची घालूया. गॅस बंद करून घेऊया. अगदी 1 चिमटी एवढं हिंग घालायचं आहे. अगदी अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि असा हा झणझणीत तडका आपल्या पालक डाळ खिचडीवर आपण घालणार आहोत. अशा प्रकारे आपली पालक डाळ खिचडी तयार आहे. तर नक्की करून बघा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.